नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती। तर आज आपण आलो आहे आपल्या शेतामध्ये। इकडे आपण आज करणार आहोत उकळण करणार आहोत। म्हणजे शेतीमध्ये आपण हे भात लावण्यासाठी आधी हे जमीन उकळणार आहोत, त्याला बोलतात उकळण। तर आपल्यासोबत आहे आपला अन्या काका, आज बैल घेऊन आला आहे आपल्या शेतामध्ये। आणि हे जे मी घातलेलं आहे त्याला खॉल बोलतात। पावसापासून भिजू नये म्हणून हे असं बनवलेलं आहे खॉल। तुमच्या इकडे काय बोलतात मित्रांनो, तर ह्याला सांगा, आपल्या कमेंट सेक्शनमध्ये लिहा। तर आपल्यासोबत आपले अन्या काका, अन्या दादा बैल जोडी घेऊन आलेत। तर बघा इथे जमीन कशी नांगरतात ती बघू शकता। जमीन आज खोलपर्यंत नांगरत आहे। तुम्ही बघत असाल आपल्या मागे, माझ्या मागे तुम्हाला आमचं घर दिसत आहे गावचं। पाऊस एकदम मस्त पडत आहे, रिमझिम रिमझिम। शेतीची कामं चालू झालेली आहेत मित्रांनो। मी तुम्हाला खूप सारे व्हिडिओ दाखवणार आहे आपल्या कोकणातले। तुम्ही बघू शकता मागे आपल्या शेतामध्ये उकळण चालू आहे मित्रांनो। म्हणजे शेतकऱ्याचं पावसात भिजू नये म्हणून आपण त्याला रेनकोट बोलू शकता त्यांचा। तुमच्या इकडे काय बोलतात मित्रांनो? आमच्या इकडे त्याला खॉल बोलतात। तुमच्या इकडे काय बोलतात ते पण आपल्या कमेंट्समध्ये लिहा मित्रांनो। तुम्ही बघत असाल चिखलामध्ये मित्रांनो हे दोन बैल बघू शकता मित्रांनो। हे सर्व शेत आपल्याला नांगरायचं आहे। तुम्ही हे सर्व गणपतीच्या वेळेला बघाल तर सर्व ठिकाणी तुम्हाला भाताची शेती दिसेल। आता जाऊया आपण मित्रांनो आपल्या दुसऱ्या शेतामध्ये, तिकडे दुसरी बैल जोडी आलेली आहे। घर मडगा आपण ही आपली मळी नांगरून झालेली आहे। बघू शकता मित्रांनो तुम्ही, आपण इथे भात पेरलं होतं। अर्ध्या मळीमध्ये आपण अर्ध्या मळीमध्ये भात पेरला आणि अर्ध्या मळीमध्ये आपण इथे लावणी करणार आहोत। हे सर्व काढून आपण दुसऱ्या ठिकाणी लावणार आहोत। तुम्ही बघत असाल पाय बघा कसे आतमध्ये जातात। एवढा चिखल करावा लागतो।
तुम्ही बघू शकता मित्रांनो कसे महिलांना शिकवलं आहे, त्यांना बरोबर कळतं कुठे वळायचं. मित्रांनो तुम्ही चिखलामध्ये पाय कसे लावतात. इकडे बघू शकता तुम्ही त्या मळीमध्ये जरा जास्त पाणी झालेलं आहे, तर माझे काका ते पाणी उपसून टाकत आहेत. तुम्ही बघा कसं चिखल झालेलं आहे मळीमध्ये. तुम्ही बघत असाल माझे पाय पूर्ण चिखलेला आहेत. बघू शकत चाल आपला कोकणातला निसर्ग. आपली ही मळी नांगरून झालेली आहे आणि आपण निघालो आता दुसऱ्या मळीमध्ये.